बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 20 लाख घरांना मंजुरी मिळाली आहे. यात सिंधुदुर्गातील सुमारे 12,000 घरांचा समावेश आहे. यात योगायोग म्हणजे भराडी मातेच्या यात्रे दिवशीच म्हणजेच 22 फेब्रुवारीला संबंधितांना घरकुल मंजुरीचे पत्र तसंच पहिला हप्ता त्यांच्या खात्यात जमा केला जाणार अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली. देवीचं महात्म्य किती आहे याचा एक प्रत्यय येतो. परवाच्या दिवशी एक वेगळा आणि चांगला असा योगायोग या ठिकाणी जुळून आलेला आहे. आताच आपले देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांनी महाराष्ट्रातील 20 लाख बेघर लोकांना पंतप्रधान आवास योजनेखाली घरकुलं मंजूर केलेली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यातली 12,000 घरकुलं साकारली जाणार आहेत. आणि ह्या घरकुलांच्या मंजुरीचं पत्र त्यांना मिळणाऱ्या पहिल्या हप्त्याचं वितरण हे नेमकं देवीच्या यात्रोत्सवा दिवशी म्हणजे 22 तारीखला आहे. त्यामुळे या देवीची जी देवीकडे येणारे जे भक्तगण आहेत, सामान्य जनता आहे, तर अशा लोकांना सुद्धा मोदी सरकारमध्ये एक चांगला आशीर्वाद त्यानिमित्ताने त्या दिवशी मिळतोय, याचाही आम्हाला आनंद आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कलेक्टर ऑफिस असेल, सगळ्या पंचायत समितीची कार्यालय असतील आणि त्यातल्या 435 ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आणि 12,000 पेक्षा जास्त लोक, जास्त कुटुंब या सगळ्या योजनेमुळे सुखी, समाधानी आणि समृद्ध होतील. हा एक योगायोग यावर्षी देवीच्या यात्रे दिवशी जुळून आलेला आहे, त्याचाही आम्हाला आनंद आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.